नमस्कार. रात्रीचे 11 वाजलेत. दारं आणि खिडक्या बंद करा आणि हेडफोन नक्की लावा. पहिला एपिसोड आहे आणि पहिल्या एपिसोडचे आपले गेस्ट आहेत चालू चालू गण काय अरे इकडे कशाला आणलंय मला कोणी काय तुषार, चाललंय तुषार. किंडम पिंडम केलं वय तुषार, हा तुझा शो नाही, हा आमचा शो आहे. कसला शू हेडफोन लाव रे वाला, नॉर्मल आवाजात बोलायचं. अच्छा नॉर्मल आवाजात बोलायचं. सॉरी मी म्हणजे जरा रात्रीचे 11 वाजलेत. अरे तुझ्या पुण्याची 1 ते 4 ची वेळ वाटली का तुला? अरे शिवनेरी आलो ना, शिवनेरीने आलो ना, त्यामुळे जेटलॅग सारखं झालं रे. बरं, शिवनेरीचं जेटलॅग का आता? काय करायचं, काय सांगायचं आता तुला? एक ना रिक्वेस्ट आहे तुला, तुझ्या त्यावाल्या आवाजात ना, तर बघ ते आईला झोपलंय अजून, उठव ना त्याला जरा. बघू आपण काय करतो. हा तुझ्या इथं गुटतो का नाही काय करतो इथं झोपा काढायला बोलवलंय बाई तुला आईला इच्छा झोपा काढतंय कामाची वेळ आणि काय तुझं पुण्याची लोकांची नाव बदनाम करायला लागली झोपू पण नाही देत तुझा पण जेटलॅग का? मग घाटात अडकलेली गाडी. तर नमस्कार. एपिसोड आता खऱ्या अर्थाने सुरू झालेला आहे आणि आम्ही हे सगळे एपिसोड रात्री 11 वाजता रिलीज करतो, कारण दिवसभराचं टिकटॉकच्या व्हिडिओचा ताण तुमचा घालवायला काहीतरी तुम्हाला एंटरटेनिंग पाहिजे. हो. आणि रात्री 11 वाजता आणि शोचं नाव आहे हेडफोन लाव रे. हेडफोन त्यामुळे तुम्ही जर विदाऊट हेडफोन ऐकलं आणि तुमच्या आई बाबांनी जर ऐकलं तर प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही पुढे येणार नाही. हा. आणि रात्री मला वाटतं 11 वाजता तुम्ही हेडफोन न लावता काही ऐकलं तरी शिव्या खाणार आहात. पण तसंही तुम्ही युट्यूबवर रिलीज करणार आहे, त्यामुळे दिवसभरात कधीही कोणी कधीही बघू शकता. तुम्ही 11 नंतर काय संबंध आहे? एवढा विचार आम्ही नाही केलेला आहे आतापर्यंत. पण आम्ही आमचं काम करतोय. आम्ही 11ला व्हिडिओ टाकतोय. आम्ही फक्त 11 ते 12 मध्ये चालू ठेवणार, नंतर अनलिस्ट करू. हा, नंतर आम्ही आमचे असे व्हिडिओ, बेसिकली हेडफोन लावून तुम्ही कधी तुला माहिती का, मी जेव्हा व्हिडिओ टाकतो ना युट्यूबवर ते लगेच काढले जातात थोड्या वेळाने. तुझं आय फील युअर पेन, कारण की माझ्या चॅनलवरती कायम स्ट्राईक असतो. कुठला कॉपीराइट असो, कम्युनिटी असो. तू इंस्टाग्रामवर बेसबॉल खेळतोयस. इंस्टाग्रामवर तर मला हकलपट्टीच लावली इंस्टाग्रामने. म्हणजे सतत आलो की हकलतात. परप्रांतीयासारखा वागवतात. परप्रांतीय पण नाही, म्हणजे असं वेगळंच एलियन सारखंच वागवतात. म्हणजे इन्व्हेडच आपण मार्क दादांची काशी करायची का जाऊन तिकडे? मार्क नको रे, जाऊ दे. तसे त्यांच्यामुळेच आपलं जे काय टू शार्प ना तुझं पेज? टू शार्प. म्हणजे तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले असेल कुत्र्या मांजरींचे, जिथे मस्तपैकी मध्ये वयात आलेले कुत्रा आणि मांजर, वयात आलेले कुत्रा आणि मांजर, किंवा हॅरी पॉटर, हो हो ओके, वयात आलेला हॅरी आणि हरमायनी, हो, यांचे सगळ्यांचे जे संवाद आहेत ना, डोरेमॉन एकदम एक्स्ट्रा मॅरिटल डोरेमॉन, मॅच्युअर्ड. सॉरी एक्स्ट्रा मॅच्युअर डोरेमॉन. मला हे एक्स्ट्रा भरपूर आमच्याकडे जे गेस्ट येतात त्याच्यात सगळ्यांचा भरपूर रिसर्च पुष्कर करतो. म्हणून हे असं एक्स्ट्रा मॅच्युअरचं एक्स्ट्रा मरायटल होतं. पण एक्स्ट्रा मॅरिटल डोरेमॉन किती छान कॉन्सेप्ट आहे. हो, त्याला युमिको, पण तिचं फुटेज नाहीये बहुतेक डोरेमॉन कडे. पण त्यामुळे ठीक आहे, शोधू आपण काहीतरी करू. मला काय युनिक वाटतं माहितीये का, तुझे बरेचसे व्हिडिओज ना कुत्र्या मांजरीचे आहेत, पण नो टू व्हिडिओज आर द सेम. येस, इट्स लाईक की मोर लाईक कॉमेडी किंवा जोक त्याच्यात टाकणं, की जस्ट इमॅजिन की व्हॉट आर दीज गाईज थिंकिंग, लाईक म्हणजे नॉर्मल ह्युमन बिंग जर काय विचार केला तर मग ते इन जनरल फनीच वाटेल. कारण की मांजरींना आपण कधी तसं पाहिलं नसतं वगैरे, जनरली म्याव करताना. म्हणजे तू असं प्राण्यांच्या शरीरात तुला आत जायची अशी, हा, डॉक्टर डुलिटल बनायचे फार अच्छा, खूप आवड होती का लहानपणी? का मला वाटतं गेम ऑफ थ्रोन्स मध्ये ते आहे ना, ते कोणतं ब्रायन असतं ना, प्राण्यांच्या अंगात शिरतो आणि गेम ऑफ थ्रोन्स नाही बघत. सॉरी, आय नो पीपल आर गोइंग टू जज मी, बट मी पण मला सांग तुषार, तू एका अर्थाने लोकांना जोक्सच सांगतोयस, राईट? हो, म्हणजे काइंड ऑफ इफ आय एम एंटरटेनिंग देम आय एम हॅपी, लाईक फाईन, राईट. आय एम हॅपी विथ. आणि कधीपासून आवड निर्माण झाली? कारण आम्ही दोघं कमेडियन आहोत आणि आम्हाला लहान असल्यापासून ना लोकांना जोक सांगायला आवडतं. नाही, माझं असं काही नव्हतं की जोक सांगाल, बट आय वॉज द गुफी वन इन द ग्रुप. म्हणजे आहे, पण ठीक आहे, मला कोलायचे माझे जोक्स काय असे एकदम टॉप क्लास फनी वगैरे असं काही नाहीये. बट आणि मग मला असं लहानपणापासून बिझनेसमॅन व्हायचं होतं. मला कधी ह्या क्षेत्राकडे मी असं बघितलं नव्हतं, किंवा मला माहिती पण नव्हतं की युट्यूबमधून पैसे कमवता येतील. बट एक जनरली जेव्हा ती जिओची लाट आली तेव्हा माझ्याकडे पण इंटरनेट आलं. मग फुकट इंटरनेट. हा, फुकट इंटरनेट. सो ट्रेलर्स बघून संपले युट्यूबवरचे, कारण की पहिले गोष्ट तेच करतो, गाणी किंवा ट्रेलर्स. त्याला टिकटॉकही नव्हतं. टिकटॉकचा संबंधच नाही मला, ते अजूनही पटत नाही जे काय चालू आहे. इन प्रिन्सिपल आणि मी त्यांची गाणी मारतो युट्यूब वरती. मी टिकटॉक वाल्यांची गाणी मारतो,
बेसिकली क्रिंज कॉन्टेंटची गाण मारतो नॉट. अच्छा. आणि टिकटॉक इज क्रिंज, म्हणजे ते तसं झालंय. टिकटॉक म्हणलं की क्रिंज, म्हणजे पण सगळं क्रिंज टिकटॉक नसतं. सो ज्या दिवशी आपल्या कंटेंटची गाण मारेन आपण क्रिंज झाले. आपण क्रिंज झालेले आहोत. तुषारच्या चॅनलवर जर तुम्ही आला आय डोंट थिंक सो दिस गाईज आर गोइंग टू बी क्रिंज बिकॉज क्वालिटी ना, फॅन आहे तुमचा. दर्जा. ज्यांचं काम वेबवर आहे, तुम्ही तुषारच्या चॅनलवर आला तर तोच तुमच्यासाठी बिग बॉस मोमेंट आहे, हे लक्षात ठेवा. बिग बॉस. पण तुषार, तू एवढे सगळे आवाज काढतोस, तर एकंदरीत किती आवाज काढतोस तू इन ऑल? मी कधी असे मोजले नाही आवाज. मला मिमिक्री करायला आवडते जनरली, म्हणजे मी करायचो पण आधी. तुला कावळ्याचा आवाज काढता येतो? कावळ्याचा मला काढता येतो, असा मी काढतो. काकस्पर्शमध्ये तूच दिलातस ना? तुला माहिती एक बंगाली माणूस काकस्पर्शाचं तिकीट घ्यायला गेला, मारलं त्याला लोकांनी. तो बोलला दो काकस्पर्श दे ना. त्याला म्हणायचं सकाळी या. कडक असतो कावळा. त्या जोकवरून मला एक जोक आठवला की एक त्याच्या आधी एवढंच सांगायचं की आजचा आमचा हा टॉपिकच आहे की विनोद. आणि विनोद म्हणजे लहानपणीचे विनोद बेसिकली. आणि विनोद कांबळी किंवा विनोद खन्नाने जोक्स आणि हे ते जोक आहेत जे आम्ही कोणीच लिहिले नाहीत, हे आम्ही ऐकायचो आणि आम्हाला लक्षात राहायचे. म्हणून आम्हाला विरासत में मिले हे अपने को. कंट्रोल सी करून ठेवायचो आम्ही, आणि ते बरोबर टाइमला कंट्रोल व्ही करता यायचं आणि ते आम्हाला. आपल्याला माहिती पण नाही कोणी इन्व्हेंट केले. हा, म्हणजे कदाचित ते गेलेही असतील ज्यांनी ते जोक लिहिले ते. बहुतेक गेले असतात. देव त्यांच्या जेला पण शांती देव. आणि पण मला असं वाटतं की जोक्सची ना एक अशी जर्नी आहे ना, की आपण लहान असताना अगदी बेसिक जोक सांगायचो. मला आठवतं पहिला जोक जो मी सांगितला होता तो होता की एक छोटा मुलगा सिगरेट पित असतो आणि हवालदार त्याला पकडतो आणि म्हणतो, काय रे एवढा लहान असून सिगरेट पितोस? आणि तो म्हणतो, काय काका तुम्ही एवढे मोठे असून अर्धी चड्डी घालता. हो, तेव्हा अर्धी हे 70s मध्ये वगैरे घालायचं. मी स्वतः कधीच पोलिसवाल्यांना अर्धी चड्डी घातलेला बघितला नाहीये. म्हणजे तेव्हाच्या लोकांसाठी तो असा असेल जोक. अर्थात अर्धी चड्डीवाले पोलिसिंग करतात, पण ती गोष्ट वेगळी. गुड. नाव नाही तुझा कोणता तसा सर्वात पहिला जोक? एक म्हातारी लहानपणी मेली. हा. तो legit होता, म्हणजे तो असा फनी आहे. वन लाईनर. काय तो एक बेसिक माहिती तो असा होता की एक आपण ते थ्रेशोल्ड क्रॉस करायचो एक घरच्यांच्या तो पण समोर. होता. हा, आणि एक तो पण होता की तो साप, हा ते साप नाग सापाला म्हणतो हे सापड्या, तो हा, साप साप नागाला नागाला म्हणतो नागड्या. तो असा. हा, एकदम. पण मला वाटतं ह्या बेसिक जोक नंतर ना पुढची जी स्टेप होती, आपण ग्रॅज्युएट झालो पहिले, आणि मग सगळे आपलं हे कोल असा बदलला, कौल आपला बदलला शिशूवाल्या जोक्स कडे. लहानपणी या गोष्टींची खूप अशी आवड असते मला वाटतं जनरली पोरांना. म्हणजे द मोर द फिल्दियर इट्स मोर फनी, असं असेल मे बी. आणि असे जोक ना जनरली असे सगळे भावंड वगैरे जमलं, कझिन्स वगैरे, की जेवतानाच सगळे सांगायचे. आणि मग मोठी घरात ते अशी व्हायची की ए असं जेवताना काय जोक सांगताय. म्हणजे एकदम असे. एक जोक होता की एक माणूस डॉक्टरकडे जातो आणि तो म्हणतो, डॉक्टर साहेब मला जुलाब होत आहेत. तर डॉक्टर साहेब म्हणतात की कसे जुलाब, म्हणजे काय, किती पातळ जुलाब होत आहे? तर तो म्हणतो, खूप पातळ होत आहे तो, काय सांगू तुम्हाला? तर तो म्हणतो, डॉक्टर म्हणतो त्यांना की अहो पण किती पातळ होत आहेत ते तर सांगा. तर तो काय सांगू, जाम पातळ जुलाब होत आहेत. तर तो म्हणतो, अरे पण सांगा तरी किती? अहो डॉक्टर साहेब तुम्ही गुळण्या करू शकाल इतके पातळ. सो इट वॉज दॅट डिस्गस्टिंग. आणि मग ते जेवणाच्या टेबलवरती मग ते डाळ खाताना थोडस. आता कधी इथून पुढे मी गुळण्या करेन तेव्हा मला हा जोक नक्की आठवणार आहे. बरं डाळ खात होता, आळूचं फतफदा नव्हता. मग ते मला आठवतं एक माणूस असतो, डॉक्टरांकडे जातो आणि म्हणतो सेम कंप्लेंट, डॉक्टर जुलाब झालेत. तर डॉक्टर म्हणतो ठीक आहे, गोळ्या घ्या 3 दिवस, आणि त्यांनी बरं नाही वाटतं तर लिंबू ट्राय कर. तर तो माणूस जोक आहे. काय डॉक्टर आहे ना? गोळ्यांनी बरं नाही वाटलं तर लिंबू ट्राय कर. व्हॉट इज इट बाबा? ते बंगाली. चौथ्या दिवशी डॉक्टरांकडे परत जातो आणि म्हणतो डॉक्टर अजूनही थांबत नाहीये. डॉक्टर म्हणतो गोळ्या घेतल्यास? तर म्हणतो घेतल्या. म्हणतो मग लिंबू ट्राय केलंस? तर म्हणतो केलं. लिंबानी पण नाही थांबली. तर म्हणतो डॉक्टर लिंबानी थांबते पण काढलं की पुन्हा सुरू होते. जस्ट इमॅजिन त्यांनी केवढं लिंबू ट्राय केलं. वॉज इट अ क्वार्टर? पण मला खरंच तुझा पॉइंट आवडला. म्हणजे औषधांनी काही नाही झालं तर लिंबू ट्राय कर. अब दवा से कुछ नहीं होगा, इनका इलाज तो लिंबू आहे. पण तू काय जोक मध्ये लॉजिक मिरच्या कुंकू लावलेलं लिंबू ट्राय कर. लिंबू डायरेक्ट मिरची घातली. थोडं व्हर्जिन मोहितो ट्राय. पण मग अजून एक ती सिरीज होती माहिती ना, शी आणि डुक्करवाली. हा, ते खूप म्हणजे असं. त्याच्यात एक जोक होता की डुकरं काय खातात सगळ्यांना माहितीये. तर एकदा डुक्कर आणि त्याचा मुलगा हे खात असतात आणि मुलगा म्हणतो बाबा आपण माणसांची खातो, माणसं आपली का खात नाहीत? तर डुक्कर म्हणतो जेवताना काढणे बोलायचं. तसे माणसं खात.
हो. पण खरंच म्हणजे आय थिंक फार्ट वरती पण खूप जोक्स. तो एक 7-Up घ्यायला जातो एक माणूस दुकानात. तो म्हटलं की दुकानदार म्हणतो हे 7-Up काय म्हणजे काय स्पेशालिटी आहे. तो बोला नाही हे घेतल्यावरती तुम्हाला 60 ढेकर येतात. मग ह्याला 6 ढेकर येतात आणि 7वा ढेकर कुठून भलतीकडनंच येतो. मग हा म्हणतो त्याला अरे येडा हे 7-Up नाही हे 6-Up 1 डाऊन आहे. हा पुण्यातला दुकानदार जे पण एक्सप्लेन करतो श्रोते जे पण श्रोते आत्ता आम्हाला बघतात त्यांना मी एवढं सांगू इच्छितो, पुष्कर आणि माझं वय 35 आहे म्हणून गोल्ड स्पॉट 7-Up त्या काळातले आणि आम्ही अजूनही अशा जोक्सवरती हसतोय. त्याच्यामुळे आम्हाला जज करायचं तर करा. फनी होते हे जोक म्हणजे. नाही ऑफकोर्स खूप म्हणजे मी तर खतखतून मला वाटतं आता शी वगैरेचं झाल्यावरती मग नंतर पुढचा जॉनर आला म्हणजे तो होता की Organs. बॉडी पार्ट्स, बॉडी ऑर्गन्स वरती वगैरे जोक व्हायला लागले. त्यात एक लेजेंडरी जोक आणि त्यात मग आपण पॉप कल्चर रेफरन्स पण टाकायला लागलो की एक माणूस असतो तो त्याच्या मित्राच्या घरी जातो आणि त्याचा मुलगा बाहेर खेळत असतो. तर तो म्हणतो काय रे बाबा आहेत का घरी? तर म्हणतो आहेत ना. तर म्हणतो काय करतायत? तर म्हणतो आंघोळ करतायत. आणि म्हणतो आई काय करते? तर तो म्हणतो गोट्या बघते. गोट्या गोट्या नावाची, ज्या लोकांना माहिती नाहीये, गोट्या नावाची सिरियल लागायची दूरदर्शनवर त्यावेळेला. तू बघितलीस गोट्या? नाही पण मी ऐकली गोट्याचं गाणं आठवतंय का कोणाला? गाणं नाही आठवत पण ऍज यू सेड टायटल ट्रॅक नाही आठवत तुला? मला नाही आठवत. अरे ते मस्त गाणं तसं, बीज अंकुर अंकुर सह्याद्रीवर ओल्या लागायचं का हे? मातीत मातीत. सह्याद्रीवर अंकुरं लागायचं ओल्या का? त्याला सह्याद्री वगैरे नाही म्हणायचं त्याला. मराठी सर एक चॅनल होता त्याच्यावर दाखवायचं. त्याच्यावरच सांगायचं म्हणजे एका वेळी अख्खा महाराष्ट्र बसून गोट्या बघायचा. अख्खा महाराष्ट्र रोज संध्याकाळी गोट्या बघतो. म्हणजे आधी आमची माती, आमची माणसं आणि मग गोट्या. ते पण फ्लिकरिंग टीव्ही वरती. सो नाही मग बातम्या असायच्या ना आमची 7:30 बातम्या. बातम्या आणि मग बातम्यानंतर गोट्या. बातम्यानंतर गोट्या वा. म्हणजे प्राईम टाइमला होत्या. एकदम प्राईम टाइम गोट्या. गोऱ्या गोट्या. ऑर्गन्स वरून एक जोक आहे. दिस इज बेसिकली नॉट अ जोक बट आय गेस समवन जस्ट मेड इट अप की एक माणूस असतो त्याचा ऑफकोर्स लंड छोटा असतो. लिजिट नॉर्मल इंडियन लिजिट छोटा लंड असतो. सो तो रेड लाईट एरियामध्ये जातो आधी आणि मग तिथल्या बायका ज्या असतात ते त्याला चिडतात, ए छोटा लंडवाला आला, छोटा लंडवाला आला. लेजिट. त्या पण पुणेरी होत्या वाटतं, उगाच ग्राहकाचा अपमान करतात. अरे तुला काय करायचंय? सो तो एम्बॅरस होतो आणि तो डॉक्टरकडे जातो, प्लीज मला काहीतरी द्या औषध, तुम्ही मला वाढवायचा आहे स्वतःचा. सो तो एक गोळी देतो. तर तो म्हणतो ह्यानी जर एक स्पेसिफिक साईज पर्यंत वाढेल, तुला जर सॅटिस्फॅक्शन नाही झालं तर ही दुसरी गोळी, ही तिसरी गोळी, अशा 3 लेवलच्या 3 गोळ्या देतो. सो हा म्हणतो की कुठ्या बघायचं असतं, रात्री 3 गोळ्या खातो आणि झोपतो. तर सकाळी पार फिनोलेक्स पाईप झालेला असतो. ब्रँड आणि नाही पण हा बट ठीक आहे, फिनोलेक्स पाईप झालेला असतो आणि तो हे न्यायचं कसं. सो तो कपडे नाही घाला, अख्ख्या अंगाला गुंडाळतो आणि इथपर्यंत गुंडाळून जातो. सो तो जातो, आता बघा माझा हे लंड बघा. आणि मग त्या बायका ओ माय गॉड म्हणजे फुल अशा एक नंबर, दिस इज बेस्ट. आणि मग त्या लाजतात आणि कपडे काढतात त्या समोर. त्याचा उठतो आणि तो मरतो. पण एक ह्याच्या साईज वरचाच दुसरा जोक आहे. एक माणूस असंच जातो एका बाबाजीकडे की आम्हाला काहीतरी करा, तो मंत्र सांगतो त्याला. तो म्हणतो मंत्र काही नाही, मंत्र म्हण आणि असं कर म्हणजे मोठा होईल. असं केलं की पाहिजे तसा मोठा होतो. ते लक्षात ठेवा ऑडियन्स. असं सिंक्रोनाइज करूया. 1 2 3 ओ कॅमेरा पडला. तर गंमत अशी आहे की मग हा जातो तर सांगतो, तर आता काय करणार. तर हा जातो आणि हा हे करतो. हा जोक होता याच्यावरती. आम्ही पहिलेच हसलो. साईज वरून एक जोक आहे की एक माणूस बघा एक जॉनर आहे, असं जॉनर आहे. ज्याचा कोणाचा छोटा आहे त्याला हा शेअर करा व्हिडिओ आणि त्याला सांगा बडा हो जाएगा. फक्त जास्ती करू नका नाही तर गळफाचा नाही मरा. तर
तर अजून एक जोक होता की एक माणूस असतो तर त्याचा 25 इंचाचा असतो हा 25 म्हणजे सगळ्या गोष्टी जोक मध्येच जोक मध्ये जोक मध्ये म्हणजे तसं लेडीज लाईक इट. चालायला वगैरे लागला की अशी जमिनीला पोतेरं लागत असतं आणि पॅन्ट वगैरे घातली तर पॅन्ट होऊन बाहेर वगैरे असं खूप त्रास असतो याच्या आयुष्यात. जस्ट इमॅजिन, त्याला फिनाईलची पण गरज नाही, पोतेर हो नाही, पण मुंग्या लागायची शक्यता खूप आहे. आपण पुढे पुढे मुंग्या कोणाच्या ह्याला लागतात माझ्याला तर नाही लागला कधी पण ऑब्सेशन अरे dude, माझ्याही नाही लागल्या. तर तो कंटाळतो आयुष्याला, म्हणतो कोणी जवळ पण येत नाही, मला सोशली ऍक्सेप्टेबल नाही मी. तर तो एका बाबाजींकडे जातो, असं डोंगर वगैरे चढून एका कुटीत बाबाजी राहत असतात आणि तो बाबाजींना म्हणतो बाबाजी असा असा माझा. बाबाजी म्हणतात आय कॅन सी इट ऑब्व्हियसली. आणि तो म्हणतो की मला थोडंसं लहान करायचं तर काहीतरी मार्ग सांगा. तर बाबाजी म्हणतात ठीक आहे, गावाच्या बाहेर जंगल आहे, जंगलात एक तलाव आहे, तलावात एक जांभळा बेडूक आहे, बेडकी. तर त्या बेडकीला तू विचार माझ्याशी लग्न करशील का. आणि ती नाही म्हणाली ना की तुझा 5 इंचांनी छोटा होईल. तर तो जातो जंगलातनं तलाव शोधतो, तलावात बेडकी असते, बेडकीला विचारतो माझ्याशी लग्न करशील का. बेडकी म्हणते नाही, त्याचा छोटा होतो. म्हणतो 20, व्हेरी गुड. पुन्हा विचारतो, म्हणतो माझ्याशी लग्न करशील. बेडकी म्हणते नाही, अजून छोटा होता 5 इंच. म्हणतो 15. तर आता अजून 5 इंच लहान झाला ना तर मी नॉर्मल माणूस होईन, नॉर्मल सोसायटीत फिरण्यालायक होईल. तर पुन्हा बेडकीला विचारतो माझ्याशी लग्न करशील का. ती म्हणते बेंचूत किती वेळा सांगितलं नाही नाही नाही. ओ बीटी मॅक्स बीटी. मग तो काय करतो. फक्त टाळ्या वाजू नका, हे करायला विसरू नका. नाही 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 होईल तुमचं. पण पुष्करने आता ऑर्डर चेंज केली, असं केलं. ओ माय गॉड. नाही म्हणजे मग तेवढाच राहतो. नाही मला वाढवायचं नाही. आतून आता reverse. मागून बाहेर येईल. पण अजून एक जोक आहे, माणूस असतो डॉक्टरच्या जॉनर मधले खूप जोक होते. डॉक्टरांकडे जातो आणि म्हणतो डॉक्टर एक प्रॉब्लेम झालाय. डॉक्टर म्हणतो काय झालं. तर म्हणतो डॉक्टर माझी ना उजवी गोटी ना निळी पडते. तर डॉक्टर म्हणतो बघूया. तर डॉक्टर चेक करतो आणि खरंच निळी पडलेली असते. डॉक्टर चेकिंग. डॉक्टरचं लेन्स वगैरे लावून आणि डॉक्टर म्हणतो तुझं ना ब्लड क्लॉट होत आहे आणि आता प्रॉब्लेम होऊ शकतोय, पॉइझनिंग होऊ शकतं, तर आपल्याला गोटी काढावी लागेल. खिडक्या गोट्यांच्या रेफरन्स मी शिवी वापरत होते. तर तो ती गोटी काढतो आणि म्हणतो डॉक्टर तसं बरोबर वाटत नाही सिमेट्रिकली. तर डॉक्टर म्हणतो आपण सिरामिकची लावू आपण. तर डॉक्टर मग एक सिरामिकची लावतो, एक नॉर्मल असते. मग तो गंदे गंदे इशारे कर रहे मुझे. अरे ती alignment बॅलन्स अलाइनमेंट. मग तो 4 दिवसांनी परत जातो, म्हणतो डॉक्टर आता डावी गोटी पण निळी पडायला लागली आहे. तर डॉक्टर म्हणतो अरे बापरे ह्याच्यात पण पॉइझनिंग होत आहे, आपण ही पण काढूया. तर ती काढतो. डॉक्टरला म्हणतो डॉक्टर परत सिमेट्री होत नाहीये. तर मग डॉक्टर म्हणतो डॉक्टर इथं पण आपण सिरामिकची लावूया. तर दोन्ही सिरामिकच्या तो घेऊन घरी जातो आणि तो 10 दिवसांनी परत येतो. म्हणतो डॉक्टर आता पुन्हा निळ्या पडायला लागल्या. डॉक्टर म्हणतो सिरामिकच्या कशा निळ्या पडतील, बघू मला नीट चेक करू दे. डॉक्टर नीट चेक करतो, म्हणतो अरे चुत्या तुझ्या चड्डीचा रंग निघतोय. पण मला सांग त्याच्याकडे एकच चड्डी होती का. निळ्या चड्ड्या वापरत होतो आणि ब्रँड कुठला रंग वगैरे जातो आणि तो गोट्यांना चिकटतोय फक्त रुपा. मला असं वाटतं बॉडी पार्ट्स वगैरे झाले त्याच्यानंतर मग आले फंक्शनल जोक सगळे. मग ऍक्च्युअल कृतीबद्दलचे जोक आले त्याच्यानंतर की मग आपण थोड्या वयात आलो आणि मग आपले टेस्ट पण आपल्या इव्हॉल्व्ह झाल्या. जसं एका वयानंतर वाईन प्यायला आपण शिकतो. पण तसे अजून मी तिसरीच शिकलेलो वाईन पहिला. चोरून. मी 4थीत, थोडं मुंबईत थोडा उशिरा सुरू होत. मी नाशकात होतो ना तिथे बोट मारून जायचं काय पीत असतील ते. तर मला एक जोक आठवतोय की एकदा एक उंदीर असतो, ठीक आहे, छोटा उंदीर असतो, मोठा भव्य हत्ती असतो त्याच्याकडे जातो आणि मोठा हत्ती मी तुझी गांड मारणार. वाव. हत्ती म्हणतो कॉन्फिडन्स बघितला उंदराचा. मारून येणार की काय. हत्ती कॉन्फिडन्स बघ. म्हणतो ओके ॲज यू विश. हॅपीली कन्व्हिन्स. तो उंदीर असा हत्तीच्या पायावरून वगैरे जातो, असा पोचतो तिथपर्यंत आणि आपलं पहिलं थ्रस्ट करतो. त्याच्यात वरती नारळाचं झाड असतं रे, त्यानं नारळ हत्तीच्या डोक्यावर पडतो. तर हत्ती म्हणतो आई ग. उंदीर म्हणतो आई गा बिगा करायचं नाही, आपला शॉट असाच असतो. जोड द्या अपना ऐसा इच्छा है. अरे तो मला अजून एक आठवतं, प्राण्यांच्याच टॉपिक वरती आहोत म्हणून. तर एक बाप आणि मुलगा रस्त्यावरून जात असतात, लहान मुलगा असतो 7 वर्षाचा. तर रस्त्यात ना एक कुत्र्याचा सीन चालू असतो आणि तो व्हायचं ना लहानपणी असं कधी कुत्रे आणि तो बाबांना विचारतो बाबा हे काय चाललंय. बाबा म्हणतात अरे 7 वर्षाचा आपला पिंट्या, त्याला कसं सांगायचं. तर ते विचार करतात आणि म्हणतात पिंट्या बाळा त्या कुत्र्याचा ना पाय तुटलाय. तर ती कुत्री ना त्याला पाठीवर घेऊन हॉस्पिटलला घेऊन जाते. तर तो पिंट्या जातो आणि कुत्र्याच्या घांडीवर लाथ मारतो. भाऊ म्हणतात अरे काय करतो, चावेल तुला तो. तो म्हणतो लाथ मारून येतं काय.
ती बिचारी त्याची मदत करते आणि हा तिची घाण मारतोय. बच्चा ये क्या है? माझे व्हिडिओ बघत असते. ते म्हणजे असे एवढे हे नाही, पण हत्ती-मुंगीचे पण केवढे होते ना, म्हणजे की एकदा आपलं हत्ती आणि मुंगी स्विमिंग करायला जातात आणि हत्ती म्हणतो अगं मी माझा कॉस्ट्युमच नाही आणला, तर मुंगी म्हणते माझा घालतात काय. एक होती मुंगी तिने नेसली लुंगी आणि ते काहीतरी गाणं होतं ना, एक होती मुंगी तिने नेसली लुंगी, आला बारात उडली लुंगी दिसली डुंगी. काय हे होतं बडबड गीत. बडबड गीत. बडबड गीत. मग अशी केली की बडबड म्हणून टीचर वर्गातनं बाहेर हाकलायची. मला बऱ्याचदा घाणेरडे जोक सांगण्यासाठी टीचर अशी बाहेर काढलेलं. नाही तू टीचरला सांगायचंच घाणेरडे joke. नाही म्हणजे मी मुलांना सांगायचो, मग ते असं चायनीज विस्पर करत करत टीचर पर्यंत पोहोचायचं. नाहीतर ओ बाई लंडा बोलला. असं करायचे बरेचदा, म्हणजे मुली तर डेफिनेटली असं करतात. काय बोलतोय. अरे एक मला एक जोक आठवतो. एक माणूस असतो, ठीक आहे, तर त्याची लॉटरी लागलेली असते आणि अचानक खूप पैसा येतो त्याच्याकडे. तर तो असं सगळ्या महाग हॉटेलात वगैरे जातो आणि तो माकड एक पाळतो. असं एक्झॉटिक माकड आफ्रिकेतल्या जंगलातनं वगैरे घेऊन येतो तो. आणि तो बारमध्ये जातो, तो ड्रिंक्स ऑर्डर करतो आणि माकडाला सोडतो, आपला खेळ तू. आणि माकड काय करतं, असं जातं आणि सगळ्यांच्या टेबलवरती जाऊन सगळ्यांची बिअर पिऊन येतं. तर वेटर म्हणतो साहेब तुमचं माकड खूप मस्ती करतंय, तुम्ही प्लीज त्याला घेऊन जा. तर तो म्हणतो काय झालं. तर तो म्हणतो की हो सगळ्या टेबलवरती जाऊन सगळ्यांची बिअर प्यायला. माणूस म्हणतो किती झालंय बिल, ॲड इट टू माय टॅब, मी भरतो ना पैसे खूप आहे आपल्याकडे. असं 3-4 दिवस होतं, रोज काही ना काहीतरी करतोय. मग एक दिवस वेटर येतो, म्हणतो सर आता अति होत आहे, तुमच्या माकडाने पूल टेबलवरचा क्यू बॉल खाल्लाय. तो म्हणतो किती रुपयाचा येतो क्यू बॉल, हा काय छोटा आदमी छोटी बात, तू सांग ना, तू पैसे सांग ना किती, मी देतो ना पैसे तुला, हा घे माझं कार्ड घे. तो पैसे देतो आणि जातो. मग परत नेक्स्ट डेला जातो आणि वेटर म्हणतो सर आता तुमचे पैसे पण नको, उठा आणि निघा इकडनं. माणूस म्हणतो काय झालं, काय प्रॉब्लेम काय झाला. मॅनेजर झोपलाय. प्रॉब्लेम काय झालाय. वेटरला म्हणतो काय झालं, असं काय मी विकत घेतो. म्हणतो हे बघा तुमचं माकड आहे ना आत्तापर्यंत फक्त खात होतं, आज तो म्हणतो प्रत्येक टेबलावर जात आहे, पहिली गोष्ट गांडीत घालतो आणि मग खातोय. माकडे का काय. तर तो म्हणतो बरोबर आहे. तो म्हणतो काल पूल टेबलचा बॉल गेला ना, सकाळी खूप त्रास झाला म्हणून आधी आता माप घेतो आणि मग खातो. माकड आपले पूर्वज होते, म्हणजे खरंच मानावं लागेल, हे हुशार एकदम. नाही पण खरंच आहे, म्हणजे आय थिंक माकडाचं मला असं पर्स्पेक्टिव्ह पण समजलं, म्हणजे कोणती गोष्ट तोंडात जाते म्हणून लगेच मागे नाही. तू एक जो जोक सांगायचा पण तू बघितलं का. हा नाही म्हणजे एका माणसाचं लग्न होतं बेसिकली, आणि मग सुहागरात असते, बायको येते अगदी एकदम अशी तयार, फुल मूड सेट असतो, आणि मग तो मुलगा मुलीला म्हणतो जरा मूत करा. तर व्हॉट काय मूत करा. मूत करा. हां, मग ती जाऊन सू करून येते. मग तो परत म्हणतो जरा मूत करा. ती परत जाऊन सू करून येते. असं 3-4 वेळा होतं, 7-8 वेळा होतं. 10व्या वेळा जेव्हा तो तिला म्हणतो जेव्हा ते अरे भड्या मुतून झाले, रिकामं झालंय, तिकडे काही उठलं नाहीये. हा म्हणते झोप. मग झोपते आणि मग सकाळी जाऊन सासूला म्हणते अरे काय बावळट येडझोप पोरगा आहे तुझं, रात्रभर मला म्हणत होतं जरा मुत करा. म्हणजे अगं नाही का, तो थोडा बोबडा आहे, तो जरा मुस्कुरा म्हणत होता. आणि तो पण म्हणतो बोबडा आहे का म्हणतोय, ती कसं मुताला जाते आणि हा तिला थांबत नाही. तो वाघाचा हा. तर बेसिकली गावात नाही कसा आदमखोर शेर म्हणतात ना, असा एक वाघ घुसलेला असतो गावात, आणि तो वाघ खूप डेंजरस असतो. तो असा रोज रात्री लोकांच्या घराच्या बाहेरून कधी बकरी मारली, कधी गाय उचलली, कधी म्हैस उचलली. वाघ एका चोर आहे, तो ओपनली पण करू शकेल दिवसा, पण हा रात्री त्याला रात्री भूक लागायची. तो कसला शेर आहे हा, डिप्रेस शेर तो ऍक्च्युअली गावात कॉल सेंटर मध्ये काम करणारा भाग होता, जंगलातला स्विगीवाला भाग होता तो. आणि मग हा कधी कुत्राच खाल्ला कोणाचा, आणि कधी डिप्रेस ऑर्डर डिप्रेस, म्हणजे एकदम कधी भूक लागली दिवसभर झोप मारतो, दिवसभर ग्वीड, आणि मग हा बरं जो तर तो लाल डोळे होते का एकदा गावातला लाल गावातल्या एकदा लहान मुलाला उचलून जातो, आणि मग गावातली लोक खूप हे होतात की म्हणतात आता काहीतरी करायला पाहिजे.
तर सर्वात असा नामवंत शिकारी असतो शिकारी शंभू. शिकारी शंभू ठीक आहे, हा. टिंकल हा शिकारी शंभू वेगळा ह्याची टॅगलाईन शिकारी शंभू आणि बंबू वगैरे असं. तर त्याला बोलतात Who cares about it? Taglines गावात नाही, त्याची शिकारी असते, बंबू, त्याचं- गावात मी शिकारी शंभू. गांड में बंबू. अरे fucking audience is like गावात मग काय गाणू का बंबू माझं म्युझिक येतं मागे म्हणजे गावातले गाणू का बंबू तो असा स्वॅग वाला शिकारी. मी आतापर्यंत एक पण शिकार फेल नाही गेला असा रेकॉर्ड असतो त्याचा. तर तो गावात येतो असा फुल स्वॅग मध्ये वगैरे असं एकदम किचन वगैरे फिरवत असा आणि तो म्हणतो गाव किती शेअर. तर ते म्हणतात कुठलं गाव ऍक्सेंट तो शंभू असा असतो इंटरनॅशनली लगानचं गाव. सो तो गुन्हा लगान म्हणतात गावाच्या बाजूला जंगल आहे, जंगलात कुठेतरी वाघ आहे. तर तो जातो जंगलात आणि वाघाचे ते फुटमार्क्स वगैरे बघत बघत फॉलो करत जातो. बघतो झाडाखाली वाघ बसलेला असतो. तर तो वाघात 6 गोळ्यांची पिस्तोल असते. वाघाकडे पॉईंट करतो आणि ठाट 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 6 गोळ्या मारतो. वाघ स्ट्रॉंग, वाघ सगळ्या गोळ्या अशा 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 करून उडून टाकतो. आता म्हणतो म्हणजे गोळ्या संपल्या, करायचं काय. तर हा धावतो, मागे वाघ, पुढे हा, मागे वाघ, पुढे शिकारी, मागे वाघ. धावता धावता शिकारी एका झाडाला आपटतो. रोज काम नाही. असं झाडाला आपटतो. वाघ येतो मागून, सगळे कपडे फाडतो, म्हणजे गाण मारून निघून जातो. वाघ पण मेरे वाघ को खाना मिल रहा है बहुत रात को, ते खाऊन झालेलं मेरे को ये नहीं मिल रहा है तो मैं उसकी गांड मारेगा. कारण वाघांची संभोग संख्या करायचं होतं वाघाला. वाघांची संख्या कमी झाली ना याच्यामुळेच. कारण वाघ शंभू तो शंभू गांड में डालेगा मैं इसके बंबू. वाघिणींबरोबर अशीच tagline करत नाही. तर मग शंभू म्हणतो ठीक आहे डन, मला माहिती उद्या काय करायचंय. तो दुसऱ्या दिवशी जातो 10 गोळ्यांची रिव्हॉल्वर घेऊन. ठीक आहे, पुन्हा जातो ते फुटमार्क्स वगैरे बघून. वाघ दिसतो त्याच झाडाखाली बसलेला आहे. फुटमार माहिती इकडे झाडे आणि नेम घेतो आणि ठाट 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 10 गोळ्या मारतो. वाघ स्ट्रॉंग, वाघ सगळ्या गोळ्या अशा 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 परत अशा हे उडवतो. काय? हा. आता काय करणार पुन्हा. Tricep पुन्हा शिकारी धावतोय, मागे वाघ, पुढे शिकारी, मागे वाघ, पुढे शिकारी, मागे वाघ. पुन्हा त्याच झाडाला आपटतो. वाघ येतो, कपडे फाडतो, काम करून निघून आज भी मिल जातो. गया मेरा काम तमाम है. तिसऱ्या दिवशी शंभू म्हणतो अभी तो मैं इसको मारेगा. आणि वाघ काय म्हणतो मी या गाडाखालीच बसणार, आज मेरे को गांड मिलेगा. तर हा काय करतो, हा AK-47 आणतो. AK-47 आणि एक नाही 10 राऊंड लावून आणतो AK-47 ला. मग तो आज बघतो कसा वाचतो. मग पुन्हा जंगलात जातो, ते फुटमार्क्स वगैरे बघत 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 वाघाला ट्रॅक करतो. वाघ बसलाय मस्त नेम घेतो आणि 10च्या 10 राऊंड खाली करतो. पण वाघ स्ट्रॉंग, आय लाईक नरेश. वाघ सगळ्या गोळ्या अशा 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 करून उडवतो. आता पुन्हा तेच शिकारी धावतोय, मागे वाघ, शिकारी धावतोय, मागे वाघ, शिकारी धावतोय, मागे वाघ. पुन्हा झाडाला आपटतो. शिकारी म्हणतो चायला 2 दिवस नवीन कपडे फाडले आणि माझे, आज याला कपडे फाडू देत नाही. गांड मारतो हे कन्सर्न नाही, नवीन कपडे फाडले माझे, तू मेरा बजेट बिघाड रहा है. तो कपडे काढूनच उभा राहतो शिकारी. वाघ येतो मागणं, गांडीवर फटका मारतो. म्हणतो काय रे बडव्या, शिकार करायला येतोस का गांड मारवायला. शिकारी अशा जोकमुळे शोचं नाव हेडफोन लाव रे. प्लीज हेडफोन लाव. हेडफोन लावा तर लोक तुम्हाला लावतील. पण फक्त प्राण्यांचेच नाही, असे ते बरेचसे फॅमिली जोक्स पण होते. Family jokes पण होते. फॅमिली फ्रेंडली नाही पण फॅमिली ओरिएंटेड जोक्स होते. म्हणजे जसं एका माणसाचं म्हणजे कपलचं लग्न होतं आणि मग लग्नाच्या 4 दिवसांत कपलचं अच्छा म्हणजे डेट करत असतात तेव्हा कपल असतात आणि मग लग्न होतं. एकदम खोलात शिरूया नको, पण त्यांचं लग्न झालं की साधारण लग्नाच्या 4 दिवसानंतर ती बायको एकदम वैतागते त्याच्यावरती. म्हणते मेल्या, तुझ्याबरोबर लग्न अशासाठी केलं की तुला आपल्याला मुलं होतील म्हणून, माझं पोट साफ होईल म्हणून नाही केलेलं. मला झेपलं नाही पहिले पोटचा. म्हणजे मंदारचा व्हिडिओ बघा, त्यांनी तिला लग्नाचं मागणं घातलेलं. हा बस पुरे. मागणं घातलं. पण एखादा अजून एक जोक आहे. एक माणूस असतो, तो आजारी असतो. ठीक आहे, आणि त्याचं ना आजाराचं निदानच लागत नसतं. सगळ्या मोठ्या मोठ्या डॉक्टरांना दाखवतो, कोणताच डॉक्टर त्याला सांगू शकत नाही काय झालंय म्हणून. तो मित्राकडे जातो, म्हणतो आमचा रासला मित्र म्हणतो एक डॉक्टर आहे म्हणतो पनवेलला. पण तो डॉक्टर असा ना एकदम युनिक पद्धतीने तो ट्रीटमेंट करतो. पनवेलला जायच्या अनुषंगानेच बरा होईल. आणि म्हणतो पुण्याला जाईन मी. तो म्हणतो की याचं एक आहे की एकदा तू ट्रीटमेंटला हो म्हणालास ना की मग ट्रीटमेंट मधून बॅकआउट नाही करू शकत. मग डॉक्टर अख्खा सगळ्या टेस्ट करणार आणि मग तो म्हणतो तुम्हाला बेअर करावं लागतं. म्हणतो अरे ठीक आहे 4 वर्ष झाली बरं होत नाही तर ठीक आहे. तर तो जातो डॉक्टरांकडे. ठीक आहे, डॉक्टर म्हणतो ठीक आहे चड्डी काढ.
डॉक्टर चड्डी काढ. काय झालं पिले काय होतंय नाही या नर्स कडनं नंबर घेतला आता चड्डी काढा. ओ डॉक्टर पण काय तो म्हणतो नाही तू आता डॉक्टर अलग वेगळ्या दिवसा ठरगे चड्डी काढ तू. डॉक्टर म्हणतो फॉर्मवर सही केली आता बॅकआउट नाही आता ऐकायला लागेल फॉर्मवर तर तो काढतो रे. तर डॉक्टर काय करतो अंगठी काढतो आणि बोट घालतो डॉक्टर खरंच आणि मग असं बोट फिरवतो रे. म्हणतो काय होतंय माणूस म्हणतो नाही काही नाही होते. डॉक्टर म्हणतो ओके. मग डॉक्टर घड्याळ काढतो आणि हात असा आत टाकतो आणि मग असा हात फिरवतो. काय होतंय मजा तर म्हणतो नाही काही नाही होते. तर डॉक्टर म्हणतो ओके. मग डॉक्टर काय करतो शर्टची ही स्लीव आहे ना ती अशी फोल्ड करतो वरपर्यंत आणि मग असा हात असा टाकतो आणि असा फिरवतो. काय होतंय तर म्हणतो नाही डॉक्टर काही होत नाही. तर म्हणतो ओके थांब. मग डॉक्टर अख्खी अशी स्लीव वर करतो आणि मग डॉक्टर असा अख्खा हात टाकतो आणि फिरवतो. डॉक्टर दुखतं. ठीक आहे तुला टॉन्सिल झालेत. डॉक्टर लेवल एकदम वेगळ्या लेवलचा ठरला. बेंडी चड्डी निकाल बेगाड में हाथ डाल के बताएगा क्या हो गया तेरे. तुमच्यापैकी कोणी जर पनवेलला गेलं तर प्लीज डॉक्टरला सांगा इकडनं सुरुवात करायला. बघ हे काय तरी बरं तो टॉन्सिल चेक करणार डेंटिस्ट बिंटिस्ट नव्हता नाही तुम्हाला कवळी लागली. अहो तुमचे गालगोप सुजले. चड्डी काढा तुम्हाला कवळी लावायची. गालापर्यंत पोचायला माझा पाय वगैरे तुमचे गाल सुजले. पण तुषार खूप भारी वाटते तू आज आलायस इकडे ऑल द वे फ्रॉम पुणे. थँक्यू मला पण खूप मजा आली. तुषार तुझ्याबद्दल इन्स्पायरिंग काय माहिती सर्वात जास्ती मग हे मला खूप असं कौतुक आहे त्याचं की तुझं जे पेज आहे इंस्टाग्रामचं ते ऑलमोस्ट 2.5 लाख फॉलोअर्स झाल्यावरती काही नालायक लोकांनी रिपोर्ट वगैरे केल्यावर पुल डाऊन केलं. काइंड ऑफ म्हणजे नॉट नेसेसरी म्हणजे हे नाही की कोणी रिपोर्ट केला. आय डोंट नो स्वतः नाही काढत ना. मला आतापर्यंत एक प्लस पॉईंट काय आहे की कधी कॉमेंट्स मध्ये हेट नाही मिळाला. म्हणजे नाही जितकं बाकीच्या युट्यूबर्स किंवा कॉन्टेंट क्रिएटर्सला मिळत असेल की हे काय फालतू आहे तसा हेट कधी आतापर्यंत तरी नाही मिळाला. टचवूड बट मिळेल लवकरच. चेहरा टाक तुझा मिळेल. पण तू आहे ना हा येतोय ना व्हिडिओ मिळेल. म्हणून म्हणलं प्लीज मला डिस्काउंट करू नका. 0 पासून पुन्हा सुरुवात केलीस आणि आता तू ऑलमोस्ट 2 लाख सबस्क्रायबर्स फॉलोअर्स हिट केलेस तू. मग आता होते म्हणजे 2000च उरले. पण मला एक सांग अशी भीती वाटत नाही कधी की आता समजा आता 2 लाखला पोहोचतेस उद्या समजा 5 लाखला पोहोचलास आणि मग पुन्हा जर तुझा पेज पुल डाऊन केलं तर काय मी पुन्हा येईन आणि इंस्टाग्राम फुकट आहे फुकट ते पौष्टिक आहे. आलं उघडा टाका मनात आलं काय करायचं. मग खरंच मानावं लागेल. पण आणि जेव्हा बॅन झालं होतं तेव्हा असं मला वाटलं होतं मी डिसाईड केलं होतं की मी आता डबिंग नाही करणार कारण की ऑफकोर्स माझा फेस कुठे नव्हता फक्त आवाज होता. त्यामुळे मला नाही वाटलं की मला नव्हतं वाटत की मला परत ऑडियन्स मिळेल. बट माझा आवाज लोकांच्या लक्षात राहिला आणि त्यांनी परत त्यामुळे खूप थँक्यू सगळ्यांना. यार तुषारच्या ह्या स्प्रिटसाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजायला पाहिजेत. मग येस तुम्ही आपापल्या घरी बघत असाल तिथनं पण टाळ्या वाजवा आणि कमेंट्स मध्ये टाळ्या वाजवा. येस कमेंट्स मध्ये टाळ्या आणि वाजवा. कमेंट्स मध्ये अशा टाळा होता कसं ते येस काय होतं ते 1 2 3 स्टार्ट. अच्छा पाहिजे तेवढा. आणि अरे त्यांचा आवाज फक्त आपल्यापर्यंत पोहोचायला हवा अजून नको. आणि प्लीज कमेंट्स मध्ये तुमचे असे काही लहानपणीचे जोक्स असतील तर ते कमेंट्स मध्ये लिहा. आणि ते तेवढंच करा. शेअर करा व्हिडिओ लाईक करा सबस्क्राईब करा. येस थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. Please listen carefully.